तू जवळ या पुढे जवळ आहे तुम्ही बाजूला वारे सगळे मागे या सगळे बाजूला मागे बाजू सगळे मागे तुम्ही पण मागे सगळे मागे तुम्हाला नाही बोलवत प्रश्न कोण विचारणार साहेब नव्या दालनाचं तुमच्या हस्ते उद्घाटन झालंय अनेक दिवसांची प्रतीक्षा होती तुमच्या हस्ते उद्घाटन झालं तसं म्हटलं तर हो गेले बरेच दिवस पक्षाच्या बसून गेले झालं सगळं अजून काही इन्स्ट्रक्शन द्यायचे कोणाला काय म्हटलं तर हो आणि बरेच दिवसापासून एका कार्यालयाच्या प्रतीक्षेमध्ये सगळेच जण होते. आधी कार्यालय ते अलका टॉकीच्या इथे जवळपास होतं परंतु अनेकांना तिकडे येण्यासाठी वगैरे खूप त्रास व्हायचा म्हणून अशा प्रकारचं कार्यालय वसंत ज्यावेळेला शहर अध्यक्ष केलं त्याच वेळेला मी तर साहित्याचं चाललं आहे कार्यालय बंद म्हणून त्याप्रमाणे बघितलं आणि आज घडून जातं परीक्षेचं वातावरण सध्या आज पुण्यात आता आज तरी खूपच चांगलं आहे महापालिका निवडणुकीमध्ये वातावरण कसं असेल अर्थातच चांगलं असेल पण त्याला वेळ आहे अजून काय आता सगळ्याच निवडणुका पुढे पुढे ढकलल्या जात आहेत आता त्या शेड्यूलप्रमाणे साधारणपणे फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणुका व्हायला पाहिजे परंतु अगोदरच्याही निवडणुका पुढे ढकलले गेले तर ह्याच्यापुढे काय होईल मला कल्पना नाही. या संपूर्ण लॉकडाऊनच्या काळामध्ये सरकारचा कारभार बघायला आपल्याला मिळालाच नाही कोणाला अजून त्याच्यामुळे समाधान कशावरती व्यक्त करायचं मोठा विषय आहे. तुम्हाला दोन मिनिटात राज्यात ओबीसी आरक्षणावर खरं तर खूप राजकारण चालू आहे सत्ताधारी भाजपासून यांच्यामध्ये एक केंद्राकडे बोट दाखवत आहेत राज्याकडे बोट दाखवलं जाते काय तुमचं ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला आठवतंय की नाही मला कल्पना नाही कारण मराठा आरक्षणाच्या वेळेला खूप पूर्वी ज्यावेळेला काँग्रेस एनसीपीचं सरकार होतं त्यावेळेला एक मुंबईमध्ये मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चाला सामोरे गेले होते काँग्रेसचे नेते गेले होते राष्ट्रवादीचे नेते गेले होते भाजपाचे नेते गेले होते शिवसेनेचे नेते गेले होते बाकीच्याही पक्षांचे नेते गेले होते त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की जर सगळ्यांना मान्य आहे मग अडलंय कुठे की फक्त इश्यू करायचा आहे मराठा समाजातले जो तरुण आहेत ज्या तरुणी आहेत त्यांची फक्त माती भडकवायची एवढाच फक्त उद्योग आहे का जर सगळ्यांना मान्य आहे तर मांडलंय कुठे ओबीसी समाजाचा देखील जो प्रश्न आहे जर सर्वांना मान्य आहे की आरक्षण मिळालं पाहिजे आणि जे होतं ते रद्द का केलंय कशासाठी केलंय जर समजा केंद्रातल्या सरकारला पण मान्य आहे राज्यातल्याही सरकारला मान्य आहे तर अडलंय कुठे आपण कसं होतंय की हे सगळ्या तुम्ही जे बोलताय की वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येत आहेत चॅनलवर तुम्ही ज्या बातम्या दाखवताय या खूप वरवरच्या आहेत मुळात या सगळ्यांना जर ही गोष्ट मान्य आहे तर मग अडवलंय कोणी
आणि मग कोर्टामध्ये या प्रकारची तुमची बाजू ही व्यवस्थित मांडली का जात नाही आहे आणि हा काय आरोप प्रत्यारोपाचा प्रश्न येत नाही आहे. हे केंद्रामुळे होत आहे, केंद्र म्हणजे राज्यामुळे होत आहे. एकदा मला असं वाटतं सगळ्यांना व्यासपीठावरती आणा, एकदा त्याला प्रश्न विचारा की तुम्हाला हे मान्य आहे का, तर मग अडले कुठे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत पण तोच विषय होता. मी तेच मुलाशी म्हटलं तुम्हाला. परवा केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर नाना पटेले पुण्यात आले होते. ते म्हणाले की डबे नुसते बदलून फायदा नाही, इंजिन बदललं पाहिजे. सगळ्यांच्या तोंडात आता इंजिनाबद्दलची चर्चा जास्त. सध्या माझं इंजिन मी बघतो. मध्यंतरी माझा एक लोकसत्तेसाठी म्हणून एक इंटरव्ह्यू झाला आणि त्याच्यामध्ये मी असं म्हटलं होतं की मला सध्या कळतच नाही आहे कोण कोणाचा शत्रू आहे आणि कोण कोणाचा मित्र आहे. आणि मला असं वाटतं तुम्हालाही कळत नसेल ते की आज काय बोलतात आणि उद्या काय बोलतात. त्याच्यामुळे जशी राजकीय पक्षांची परिस्थिती आहे तशीच पत्रकारांची परिस्थिती आहे. काय बोलते तुम्हाला कळतंय का? तुमच्यावरती आल्यावरती दुसरा प्रश्न काढता तुम्ही. असं आहे केंद्र आणि राज्य सरकार मराठा आणि ओबीसी आरक्षण फक्त ढकल्या ढकली करते एकमेकांमध्ये. सगळे सरकार आम्हाला करायचं म्हणतात पण करत कुणीच नाही, फक्त राजकारण सुरू आहे. मला असं वाटतं हे समाजाने बघणं गरजेचं आहे. जो समाज मराठा समाज असेल किंवा ओबीसी असेल किंवा कोणी जे भरभरून मतदान करतात त्यावेळेला या गोष्टी विचारल्या गेल्या पाहिजेत की जर समजा तुम्हाला या गोष्टी मान्य आहेत मग ऐन वेळेला तुमचं काय होतं. तुम्ही आमच्याकडे मतदानासाठी म्हणून येता आणि ज्यावेळेला आमचा विषय ज्यावेळेला येतो त्यावेळेला तुम्ही तोंड फिरवता. हे एकदा समाजाने विचारलं पाहिजे की नाही की फक्त समाजाचा वापर करायचा. आणि हे इतकी वर्ष चालू आहे समाजाचा फक्त वापर केला जातो आणि निवडणुकीच्या वेळेला बदा बदा मतदान होतं आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेला त्यांचे प्रश्न निर्माण होतात त्यावेळेला कोणी नसतं तिकडे. तुम्ही मध्ये जो विमानतळाचा प्रश्न उपस्थित केला त्यामुळे तुम्ही म्हणाला होता की छत्रपती शिवरायांचं नाव दिल्यानंतर कोण पुढे ते बघूया. तुम्ही जशी जर ते जाहीर केलं तर कोणी पुढे आलेलं नाही, कोणी त्याबद्दल काही म्हटलेलं नाही. याचा अर्थ या सगळ्यांना मान्य आहे की छत्रपती शिवरायांचं नाव असलंच पाहिजे. मी शिवरायांचं नाव मुळात मी काहीतरी तिसरी मागणी नाही केली. आपण जर नीट समजून घेतलं तर मी त्या दिवशी तो संपूर्ण विषय सविस्तर मी आपल्यासमोर ठेवला की टेक्निकली ती होऊ शकत नाही, त्याला दुसरं नाव येऊ शकत नाही. म्हणजे उद्या जर समजा मी पुण्यामध्ये स्थायिक झालो बरोबर की नाही, तर माझा राज मोरे नाही होऊ शकत ना. राज ठाकरेच राहणार. तसा तो फक्त शिफ्ट होतोय इंटरनॅशनल एअरपोर्ट, त्याचं नाव कसं बदलेल. आणि तिथे छत्रपतींचं नाव आहे, बदलायचा विषय कुठे. गेल्या अनेक दिवसापासून ईडीचा वापर जो आहे तो राज्यामध्ये विविध ठिकाणी केला जातोय, कसं तुम्ही बघताय केंद्र सरकारच्या सगळ्या कारवाईकडे. मी त्या खडसेंची सीडीची वाट बघतोय. एकनाथ खडसे म्हणाले होते की माझ्यावर ईडी लावला तर मी सीडी बाहेर काढेल. सीडीची वाट बघतोय. यंत्रणांचा गैरवापर चुकीचा केला जातोय. हा काही याच्या आधीही ज्यावेळेला काँग्रेस सरकार होतं त्यावेळेलाही अशा प्रकारचा वापर केला गेला. आज भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे त्यावेळेलाही अशा प्रकारचा वापर केला जातोय. ही काही तुमची तुमच्या हातातली काही बावली नाही आहे की कोणाला तुम्हाला जो नको आहे माणूस त्याला संपवण्यासाठी म्हणून तुम्ही या गोष्टींचा वापर करायचा. अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत या आणि अशा प्रकारे करून नाही चालणार. ज्यांनी खरेच गुन्हे केलेले आहेत ते मोकाट सुटलेले आहेत आणि अनेक लोकांवरती तुम्ही ह्या गोष्टी लादत असाल तर चुकीचं आहे. केंद्रातल्या मंत्रिमंडळ विस्तारावर काय वाटतं? महाराष्ट्रात जवळपास त्यांनी आता परत चार खाते दिले राज्यात सत्ता नसताना. बघू त्यांना काम तर करतो. नवीन सहकार खातं त्यांनी आता तयार केलेलं आहे. नवीन सहकार खातं आम्ही तयार केलंय. असा आरोप केला की राज्याच्या अंतर्गत विषय जो आहे केंद्र सरकार त्यावर अतिक्रमण करतो. मला असं वाटतं पवार साहेबांचा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर मला करेक्ट मिळेल.
नारायण राणेंना जे मंत्रिपद मिळालं केंद्रामध्ये तर त्यांचं असं मत होतं की मला मुख्यमंत्र्यांनी साधा फोनही केलेला नाही आहे. राज ठाकरे साहेबांनी त्यांना शुभेच्छांचा फोन केला. मी त्यांना फोन केले होते पण त्यांचा दोन्ही फोन बंद होते. त्यांच्या मुलाचाही फोन बंद होता आणि त्यांचाही फोन बंद होता. त्याच्यामुळे माझं बोलणं नाही झाले. उद्या परवा माझं बोलणं होईल. सर आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसेची काही वेगळी रणनीती असणार आहे का? आणि आता तुम्हाला सांगू काय पुणे आणि नाशिकवरती तुम्ही लक्ष दिले का? पुणे आणि नाशिककडे तुमचं अधिक लक्ष असणार दिवशीमध्ये. ते तसं मुंबई आहे, सगळ्या एकत्रच लागतात. साधारणपणे 10 महानगरपालिका आहेत आणि अगोदरच्या ज्या काही राहिलेल्या महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली आहे, नवी मुंबई आहे, त्याही महानगरपालिका आता येतील. आपल्यानंतर सांगेल. नाना पटोले महाविकास आघाडीत असून प्रत्येक वेळी सोमवाराचा नारा करत आहेत. चला संपले प्रश्न तुमचे. परिस्थितीनुसार सांगितले.